जय श्रीराम मंडळी. आज आपण बनवणार आहोत माझा सर्वात जास्त आवडीचा पदार्थ म्हणजे गव्हाच्या पिठाचा शिरा. चवीला जबरदस्त होतो हा शिरा. बनवायला खूप सोपा आहे आणि फक्त 5 मिनिटाच्या आत तयार होतो. हा शिरा खूप जण वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात, पण हाच शिरा परफेक्ट कसा बनवायचा तेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सो रेसिपीला सुरुवात करू. इथे मी गॅसवर पॅन ठेवले, त्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला तूप वगैरे टाकून हे पीठ भाजायचं नाही आहे, असंच सुकं कोरडं आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. फक्त 1 मिनिटभर हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. आणि इथे हे पीठ मी भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे साईडला काढूया. या पिठामध्ये तुम्ही बघू शकता हलकासा पिवळा रंग दिसत आहे. आता आपल्याला साखरेचं पाणी बनवायचं आहे. त्यासाठी मी ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने तेवढंच मी इथे साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीने 2 वाटी मी यामध्ये पाणी टाकून घेत आहे. आता आपल्याला ह्याचा पाक करायचा नाही, ह्याचा फक्त पाणी करायचं आहे. म्हणजे फक्त साखर विरघळू द्यायची आहे आणि 1 उकळी आली की गॅस बंद करायचा आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही ह्या पाण्याला चांगली उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण गॅस ऑफ करून घेऊया. आता आपण पुढची स्टेप करूया. इथे मी कढई ठेवले, यामध्ये मी तूप टाकते. या शिऱ्यासाठी मी इथे पाऊण कप तूप घेतलेलं आहे. तुपाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण या शिऱ्यामध्ये तुम्ही जितकं तूप जास्त वापरताल तितकाच हा शिरा चवीला भारी होतो. आता या पाऊण कप तुपामधलं मी 1 चमचाभर तूप साईडला ठेवलेलं आहे. आता यात आपण काजू बदामाचे तुकडे टाकून छान मस्त खमंग भाजून घेऊयात. आणि इथे हे काजू बदाम मी छान भाजून घेतलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता यात आपण भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ टाकून घेऊया आणि एकदम छान मस्त डार्क ब्राऊन कलर येईपर्यंत आपण हे पीठ भाजून घेऊया. हा शिरा गुरुद्वाऱ्यामध्ये जो प्रसाद मिळतो, कडा प्रसाद, अगदी तसाच चवीचा तयार होतो. फरक इतकाच आहे की त्या प्रसादामध्ये अजून तूप वापरले जाते आणि ड्राय फ्रूट्स टाकत नाहीत. आणि इथे बघू शकता हळूहळू या पिठाचा कलर चेंज होत आहे आणि ब्राऊन कलर यायला सुरुवात झालेली आहे. आणि इथे आपलं हे पीठ छान भाजून झालेलं आहे. मस्त ब्राऊन कलर आलेला आहे या पिठाला. आता यामध्ये भाजून घेतलेले ड्रायफ्रूट्स मी तुकडे करून टाकलेत. हे पण आपण छान मिक्स करून घेऊया. आता आपण जे साखरेचं पाणी बनवलेलं होतं ते टाकूया. ते पाणी यामध्ये टाकताना एका हाताने पाणी टाकायचं आणि एका हाताने हे कंटिन्यू ढवळत राहायचं, म्हणजे यामध्ये गुठळ्या होत नाहीत. आणि एकदा जरी यात गुठळ्या झाल्या की त्या शेवटपर्यंत तशाच गुठळ्या राहण्याची शक्यता असते. इथे बघू शकता यात एकही गुठळी झालेली नाहीये. यात आपण जे साहित्य घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ, साखर आणि पाणी, ह्याचं प्रमाण एकदम परफेक्ट अचूक प्रमाण आहे. आणि इथे बघू शकता ऑलमोस्ट आपला हा शिरा तयार झालेला आहे. एकदम मस्त छान असा सुगंध दरवळतो या शिऱ्याचा. आता यात मी चमचाभर तूप साईडला ठेवलेलं होतं ते टाकून घेते. नाही टाकलं तरी चालते, पण छान चकाकी येते. हा शिरा दिसायला मस्त दिसतो म्हणून मी 1 चमचाभर तूप यात टाकलेलं आहे. श्रावण महिना चालू आहे, उपवास असते, पूजा करतो, त्यासाठी आपण नैवेद्य काही ना काही करत असतो. त्यावेळेस तुम्ही हा शिरा नक्की ट्राय करू शकता. 100% गॅरंटी देते की तुम्हाला हा शिरा खूप जास्त आवडेल. अचूक प्रमाणात बनवलेली रेसिपी आहे. तुमची रेसिपी बिलकुल फेल होणार नाही. या शिऱ्याचं तुम्ही टेक्स्चर बघू शकता, अगदी लोण्यासारखं मऊसूद आहे. जिभेवर टाकताच विरघळून जाईल इतका छान हा शिरा तयार होतो. आय होप तुम्हाला आजची ही सुपर टेस्टी, एकदम सोपी असलेली 5 मिनिटाच्या आत तयार होणारी शिऱ्याची रेसिपी आवडलीच असेल. आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन मस्त रेसिपीसोबत. तर मस्त खा, मस्त रहा. बाय बाय, टेक केअर. जय श्रीराम.